शिंदेंच्या शिवसेनेचा जाहीरनामा प्रसिद्ध। मुंबईकरांना मुंबई बाहेर जाऊ देणार नाही, बाहेर गेलेल्यांना सन्मानाने मुंबईत आणू, मुंबईला झोपडपट्टी मुक्त करू, फडणवीसांसह शिंदेंचं आश्वासन। बेस्टमध्ये महिलांना 50% सवलतीसह लघु उद्योगांसाठी 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज देणार। पालिकेच्या सर्व शाळांमध्ये AI लॅब तयार करणार आणि पुढील 5 वर्ष पाणीकर वाढवणार नाही, भाजपचा वचननामा। माझ्या प्रत्येक भाषणात मी विकासावरच बोलतो, ठाकरेंनी लगेच 1 लाख रुपये पाठवावेत, मुख्यमंत्री फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर पलटवार। महानगरपालिका निवडणुकीसाठी आज प्रचाराचा सुपर संडे। नाशिकमध्ये फडणवीसांची, छत्रपती संभाजीनगरात शिंदेंची, तर अहिल्यानगरमध्ये आज अजित पवारांची सभा। ठाकरे बंधूंची तोफ आज शिवतीर्थावर धडाडणार। महानगरपालिकेसाठी दोन्ही भावांची मुंबईतली पहिली सभा। शिवतीर्थावर सभेची जय्यत तयारी।